आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। राज्य सरकारनं शक्तीपीठ महामार्ग असो की कुंभमेळा त्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करण्याचं ठरवलं आहे। मात्र कोकणातील आंबा व काजू बागायतदारांना 50 कोटींची मदत देण्यासाठी सरकारकडे पैसा नाही। यंदा आंब्याच्या नुकसानीपोटी या सरकारनं प्रति झाड 220 रुपये भरपाई देण्याचं जाहीर केलं आहे। कोकणातील मजूर प्रति दिवस 800 रुपये मजुरी घेतो। त्याची तुलना केली तर दिलेली नुकसान भरपाई एक प्रकारे थट्टाच आहे। त्यामुळे मुख्यमंत्र्यांना जाब विचारण्यासाठी वर्षा बंगल्यावर धडक देण्याचा निर्णय येत्या शनिवारी रत्नागिरी येथील सभेत घेतला जाईल, असा इशारा स्वाभिमान शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिला आहे। पाहूयात। जामसंडे येथील सांस्कृतिक भवन येथे शनिवारी सायंकाळी घेण्यात आलेल्या आंबा काजू बागायतदार व व्यापारी महासंघ सिंधुदुर्ग यांच्या एल्गार मेळाव्यात शेट्टी यांनी राज्य शासनाविरोधात पुढील आंदोलनाची दिशा जाहीर केली। यावेळी रत्नागिरीचे माजी आमदार बाळा माने, आंबा काजू बागायतदार व व्यापारी महासंघ सिंधुदुर्गचे अध्यक्ष काका डोके, वेंगुर्ला येथील आंबा बागायतदार संघटनेचे अध्यक्ष संजय गावडे, कणकवलीचे उपनगराध्यक्ष सुशांत नाईक, सुधीर जोशी, अप्पा अनभवणे, पंचायत समिती सदस्य विष्णू घाडी, राजेंद्र गडेनवार आदी उपस्थित होते।